सफरचंद हे तब्येतीसाठी अगदी उत्कृष्ट असं फळ आहे. त्याचे आपण वेगवेगळे प्रकारही करतो. तर मग आपण आज करूयात ॲपल मोदक किंवा सफरचंद मोदक. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. यासाठी आपण एक पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे तूप. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर वापरलं तरी चालेल. या तुपावर आता आपल्याला घालायचे आहेत सफरचंदाचे तुकडे. आपण छोटेसे बाईट साईज असे सफरचंदाचे तुकडे किंवा काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या प्रकारे आवडतील त्या प्रकारे काप केले तरी चालतील. आता हे सफरचंदाचे तुकडे आपल्याला तुपावर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. हा सफरचंद थोडासा मऊ पडेपर्यंत म्हणजे थोडासा शिजेपर्यंत आपण ह्याला असंच मंद गॅसवर मध्ये मध्ये परतूयात. तोपर्यंत आपण वरच्या आवरणासाठी कणिक मळून घेऊयात. इथे आपण एक परात घेतलेली आहे आणि या परातीमध्ये घालायची आहे कणिक म्हणजेच गव्हाचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घालायचा आहे रवा. रवा आपण ह्यासाठी घालतोय की आपल्याला हे छान असे खुसखुशीत व्हायला पाहिजेत मोदक, म्हणून रवा घातलेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घालणार आहोत एक चिमूटभर मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता, पण आपण गोड पदार्थ करतोय म्हणून आपण अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात तूप. आपण नॉर्मल रूम टेम्परेचरचं तूप घेतलेलं आहे. याला गरम वगैरे काही करून घेतलेलं नाही आहे. इथे पण तुम्ही तुपाच्या ऐवजी रूम टेम्परेचर बटर वापरू शकता. आणि मग हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित एकत्र करायचं आहे आणि साधारण ब्रेड क्रम्ससारखं याला कालवून घ्यायचं आहे. आता पिठाची कन्सिस्टन्सी ब्रेड क्रम्ससारखी झाल्यावर ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी मिसळायचं आहे आणि याची एक छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. थोडीशी घट्टसर कणिक मळायची आहे जेणेकरून वरची पारी छान खुसखुशीत होईल. आपण नॉर्मल पुरीसाठी किंवा समोशासाठी जशी पारीची कणिक भिजवतो त्याच प्रकारे साधारण ही कणिक आपण भिजवायची आहे. आपली कणिक आता तयार आहे. आपण परत सफरचंदाकडे येऊयात. सफरचंद आता थोडंसं मऊ झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालूयात साखर. आपण इथे साखर वापरतोय, पण तुम्ही नॉर्मल साखरेच्या ऐवजी इथे ब्राऊन शुगरसुद्धा वापरू शकता. त्यामुळे सुद्धा याला एक छान अशी कॅरेमलसारखी चव येते. आता साखर वितळवून आपल्याला हे सफरचंद अजून थोडं शिजवायला ठेवायचं आहे. साखर पूर्ण वितळली गेली पाहिजे आणि सफरचंद पूर्ण सॉफ्ट व्हायला पाहिजे. साधारण एक 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय साखर पूर्ण वितळलेली आहे आणि सफरचंदसुद्धा थोडासा रंग बदललेला आहे, ते जास्त शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे सिनॅमन पावडर म्हणजेच दालचिनीची पावडर आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. आपण जेव्हा सफरचंदाचा एखादा गोड पदार्थ करतो तेव्हा त्याच्यात वेलदोड्याची पावडर किंवा जायफळ पावडर चांगली नाही लागत. त्यावेळी त्याच्यात छान लागते ती दालचिनीची पावडर. म्हणून जनरली कुठलाही सफरचंदाचा गोड प्रकार करताना आपण दालचिनी पूड वापरतो. आपलं सफरचंदाचं सारण आता व्यवस्थित कोरडं झालेलं आहे. सफरचंद छान मऊ शिजलेलं आहे. आता आपण हे एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ह्याला रूम टेम्परेचरवर गार करून घेऊयात. आपण आता भिजलेल्या पिठाच्या कणकेच्या छोट्या छोट्या पुऱ्यानेवढे गोळे करून घेऊयात आणि मग ह्याच्या अशा छान पातळ पुऱ्या लाटून घेऊयात. पुऱ्या लाटताना ह्याला पीठ लावायचं नाही आहे, कारण आपण हे मोदक तळणार आहोत. जर पीठ लावलेलं असेल तर तेलात सगळं पीठ खाली उतरेल आणि मग तेल काळं होण्याची शक्यता असते. आपली पुरी म्हणजेच वरची पारी आता लाटून झालेली आहे. याच्या मध्यभागी साधारण एक चमचाभर आपल्याला सारण घालायचं आहे. तुम्ही जेव्हा आकाराचे मोदक करत असाल त्यानुसार सारण कमी जास्त करू शकता. मी मध्यम आकाराचे करते म्हणून साधारण एक चमचाभर याच्यात सारण घातलेलं आहे. आता आपण या पिठाच्या म्हणजे पारीची जी पुरी लाटलेली आहे त्याच्या छान अशा पाकळ्या तयार करून घेऊयात आणि मग याला मोदकाचा छान आकार देऊयात. हे मोदक जे तळणीचे आहेत ते साच्यात चांगले होत नाहीत, म्हणून त्याची आपण पुरी लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला या कळ्या पाडायला जमल्या नाहीत तर तुम्ही याला छान असं पोटलीसारखा आकार देऊ शकता, काही हरकत नाही. आणि वरून त्याला टूथपिकनी किंवा हाताने चुण्या पाडू शकता किंवा रेघा पाडू शकता.
आपले थोडे मोदक आता तयार झालेले आहेत, ते आपण गरम तेलात तळून घेऊयात. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे किंवा एकदम थंड ठेवायचं नाही आहे आणि मोदक घातल्यावर आपल्याला ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. नाहीतर ते कच्चे राहण्याची शक्यता असते किंवा मग ते मऊ पडण्याची शक्यता असते नंतर. मोदक तेलात सोडताना अगदी नाजूकपणे सोडायचे आहेत. त्याचं जे टोक आहे म्हणजे नाक जे आपण म्हणतो ते आधी खालच्या बाजूला सोडायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजलं जाईल. वरची बाजू म्हणजेच आत्ता जी वर दिसतीये ती ॲक्च्युअल मोदकाची खालची बाजू ही फार पटकन तळली जाते, म्हणून आपण ते उलटे सोडायचे. सगळ्या बाजूंनी पलटून किंवा परतून आपल्याला हे मोदक व्यवस्थित छान असे गोल्डन कलरवर तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता आपले मोदक तयार झालेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपले सगळे मोदक तळून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य लिहून घ्या. असे हे जरासे वेगळे तळणीचे मोदक तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, रेसिपी खाली कमेंट करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपले सगळे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.